मी श्री दीपक आनंदराव देसाई, पुरेवाडी पोंद्रेनगर रहिवासी असून पाडळी खुर्द या ठिकाणी माझी ही शेतजमीन आहे. तर ह्या शेतजमिनीमध्ये आम्ही 4 वर्षापूर्वी आम्हाला एका पानाड्यानं पॉईंट दाखवला होता. आम्ही पॉईंट तिथं करून बोर मारलं होतं. तर त्या बोर मारत असताना 2017 साली आम्ही जे बोर मारलं होतं त्याला साधारणतः एक 6 महिने पाणी होतं. त्यानंतर ते पाणी पूर्ण निघून गेलं. त्यानंतर बोर टाकल्यानंतर त्याला 6 महिन्यानंतर पाणी येत नव्हतं. त्यानंतर आम्ही थोडं हताश झालो होतो, कारण इथं शेतजमीन होती. शेतजमिनीमध्ये पाणी नसल्यामुळे आम्ही कुठलंही 4 वर्ष पीक घेतलं नाही. आम्हाला महालिंग जंगम स्वामी यांचा आम्हाला नंबर समजला. इथे एक पानाडे आहेत आणि चांगला पॉईंट मार्गदर्शन करतात, भूजलतज्ञ आहेत आणि चांगलं मार्गदर्शन करतात. त्यांच्या सल्ल्याप्रमाणे त्याने आम्हाला आज इथं आम्हाला एक पॉईंट दाखवला 2021 साली. त्या पॉईंटच्या प्रमाणे जलवर्षा बोरवेल्स यांच्या सहकार्यानं आम्ही आज इथं बोर मारलेला आहे आणि आज या ठिकाणी आज आम्हाला 3 ते 4 इंची पाणी लागलेलं आहे ह्या पॉईंटवरती. त्यामुळं आम्ही खूप समाधानी आहे, आनंदी आहे आणि 200 फुटावरती पाणी लागलेलं आहे. आणि जलवर्षा बोरवेल्स यांनी सुद्धा प्रामाणिकपणाने इथं काम केलेलं आहे. त्यांची सुद्धा सर्व्हिस चांगल्या पद्धतीने दिलेली आहे आणि आम्ही याबद्दल समाधानी आहे.